हाय फ्रेंड्स, मी संजना आज तुम्हाला ज्वारीच्या लाह्यांचे लाडू बनवून दाखवणार आहे। तर ह्यासाठी मी ह्या लाह्या घेतलेल्या आहेत, गूळ लागणार आहे आणि घी लागणार आहे। तर इथे मी एक कढई तापत ठेवलेली आहे आणि त्याच्यात फक्त 1 टेबलस्पून पाणी घातले आणि लगेचच आपण 1 वाटी गूळ घालायचे। गूळ आपण पूर्ण वितळून घ्यायचा आहे, त्याचा पाक तयार करायचा आहे। लो टू मीडियम फ्लेमवर आपण गूळ व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा आहे। गूळ आपला व्यवस्थित वितळलेला आहे आणि त्याचा असा स्टिकी पाक तयार झालेला आहे। त्यामध्ये हाफ टीस्पून घी घालते मी। आता फ्लेम ऑफ करायची आहे पाक तयार झाल्यावर। आता आपण लाह्या घालून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता फ्लेम ऑन करायची आहे आणि लो फ्लेम ठेवायची आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। मिश्रण असं थोडं ओलसरच ठेवायचं आहे आणि आता मी फ्लेम ऑफ करते आणि गरम गरम असतानाच आपण लाडू वळून घ्यायचे। तर हाताला मी थोडं तेल लावून घेतलेलं आहे आणि गरम गरमच आपण लाडू पटापट वळून घ्यायचे। दोन्ही हातांनी व्यवस्थित वळायचे। तुम्ही बघू शकता किती मस्त लाडू आपले रेडी होत आहेत आणि ही प्रोसेस करत असताना पटापट आपण करत जायचं आहे गरम गरम असतानाच, नाहीतर नंतर वळले जात नाही। आणि मिश्रण असं ओलसरच ठेवायचं म्हणजे व्यवस्थित लाडू बनतात। फ्रेंड्स, आपले ज्वारीच्या लाह्यांचे लाडू अगदी मस्त रेडी झालेले आहेत। तुम्ही बघू शकता झटपट होतात आणि अगदी हेल्दी आणि ट्रेडिशनल लाडू आहेत हे। तुम्हाला जर ह्या लाह्या मिळाल्या तर नक्की ट्राय करून बघा। उत्तर कर्नाटकामध्ये स्पेशल हे नागपंचमीच्या वेळी बनवले जातात। रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, नक्की ट्राय करून बघा आणि जे नवीन पाहणारे आहेत त्यांनी सबस्क्राइब करायला विसरू नका।